हॅलो फ्रेंड्स, वेलकम आहे तुमचं तीखा मीठा रेसिपीजमध्ये. आज बनवणार आहे मी मुगाचं उसळ. त्याला मुगाचं स्प्राउट्स पण म्हणतात. त्यासाठी मी घेतलेला आहे भरपूर असा कांदा, गाजर घेतलेला आहे 1 वाटी भरून, कोथिंबीर घेतली आहे भरपूर अशी, शेंगदाणे घेतले आहेत, फोडणीसाठी लसूण घेतला आहे थोडा, फोडणीसाठी मोहरी आणि जिरा घेतलेला आहे. त्यासाठी चवीनुसार मीठ थोडं आणि काळं मीठ थोडं घेतलेलं आहे आणि हे लाल मिरची घेतलेली आहे. हे मूग आहे, मुगाचं उसळ आहे. मी ते एक रात्र भिजत ठेवलं होतं आणि एक रात कॉटन कपड्यामध्ये बांधून ठेवले आहे. आपण ते उसळ कसं बनवायचं ते बघूया. ते तुम्हाला काढून दाखवते. हे बघू शकता तुम्ही, ह्याला अंकुर किती छान आलेले आहेत. हे आपण कसे बनवायचे ते बघूया आता. मी थोडं यात फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. गाजर घालत आहे. कोथिंबीर घालत आहे. आता आपले छान गाजर आणि कांदा छान मऊ झालेला आहे.
चवीनुसार यात मीठ घालत आहे. मीठ आणि काळं मीठ. छान आता आपला कांदा, लसूण, गाजर सर्व साहित्य मऊ झालेलं आहे. यात मी लाल मिरची घालत आहे. आता आपण अंकुरित मूग घालूया. छान असं मऊ करून घ्यायचं आहे आपल्याला हे सर्व. आता आपण 2 ते 3 मिनिट हे झाकून घेऊयात. आपलं मुगाचं उसळ रेडी झालेलं आहे. इथं आम्ही सर्व केलेलं आहे. हे उसळ खूप टेस्टी असतं आणि हेल्दी पण असतं. तुम्ही करून बघू शकता. करून बघून तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही जरी सजेशन असेल तुमचं तर कमेंट करा. थँक्स फॉर वॉचिंग.